स्वामी निवास वृद्धाश्रम जे कार्य गेली 5 वर्ष गौरीताई करतायत. खूप परिश्रम त्यांनी घेतलेले आहेत. जिथे जिथे त्यांचा अडतं तिथे स्वामीजी त्यांना धावून येतात, नाना स्वरूपाने मदत करत असतात. परंतु आपले एक समाज म्हणून, आपले एक आपण भारतीय म्हणून किंवा आपण जो आपला हिंदू संस्कृती आहे त्या म्हणून आपण जे निराधार आजी आजोबा आहेत ते सर्वांनी आपल्याला ह्या स्वामी निवास वृद्धाश्रमासाठी मदत केली पाहिजे. अनेक अडचणी त्यांना येत असतात. ह्या मदतीच्यासाठी कोणी अन्नदान करू शकतात, कोणी नाना म्हणजे वैद्यकीय सेवा देऊ शकतात किंवा आर्थिक स्वरूपामध्ये पण मदत करू शकतात. पण हे कार्य फार पुण्याचं कार्य आहे. त्याच्यात सगळ्यांची सेवा, सगळ्या समाजाने सेवा केली पाहिजे. हे सर्वांना विनंती आहे. ओम दत्त.